या क्षणी मी आता त्यांच्याकडे एक स्क्रिप्ट पाठवलेला आहे. मगाशी आपण बोलताना आघातबद्दल बोलत होतो त्या केबिनमध्ये. हे स्क्रिप्ट मी त्यांच्याकडे एवढा करता पाठवलं की बाय द वे शी वर्क्स ओव्हर द स्क्रिप्ट इज मिराक्युलस. दळवींनी बेसिकली बॅरिस्टरसारखं किंवा पुरुषसारखं किंवा महासारखं नाटक जे लिहिलेली आहेत नाटकं, याच्यामध्ये कशा कशा तऱ्हेने काम करून बाईंनी एक नाट्यसंहिता उभी केलेली हे आम्हाला माहिती आहे. अशा तऱ्हेनेच बाईंनी, मी आता पुढची माझी जी फिल्म करणार आहे त्या फिल्मच्या संदर्भातलं जे स्क्रिप्ट माझ्याकडे आलेलं आहे ते मी त्यांनी जरा नजर फिरवावी, जरा हात फिरवावा म्हणून त्यांच्याकडे पाठवलं. आणि हे सांगून पाठवलं की बाई फक्त मूर्ती आणि सर्टिफिकेट करता हा सिनेमा करायचा नाही, यांनी पैसे मिळायला पाहिजे. तेव्हा ह्याच्यातल्या काही गोष्टी आहेत त्या व्यवसायाच्या दृष्टीने ठेवलेल्या आहेत. त्याचा विचार करा तुम्ही. त्या किती कमी अधिक प्रमाणात ठेवायचं हे आपण बघू, परंतु ते आवश्यक आहे. कारण नुसते अशी सर्टिफिकेट्स आणि हे करून पैसे नाही मिळत. परत पैसे तर मिळायला पाहिजे. चांगला सिनेमा केल्यानंतर सुद्धा तो बघायला माणसं आली पाहिजेत आणि पैसे मिळाले पाहिजेत. आघातचा तुम्ही उल्लेख केला. गोव्यामध्ये मराठी फिल्म फेस्टिवलमध्ये त्याचा स्क्रीनिंग झालं होतं. तर एक म्हणजे सिनेमा काढावा, त्याचं दिग्दर्शन करावं आणि तो सुद्धा मेडिकल एथिक्सवरती काढावा. एका वैद्यकशास्त्रामध्ये डॉक्टर जे चुकीचे निर्णय घेतात काही वेळा आणि पेशंटबद्दल केअरलेसनेस दाखवतात स्वतःचा इगो जपण्यासाठी, ह्या घटना फारशा लोकांसमोर येत नाहीत. तर अशी एक घटना लोकांसमोर आणून एक प्रतिम, ज्याचा बॅलन्स कुठल्याही क्षणी हरवण्याची शक्यता होती, तो तितक्याच व्यवस्थितपणे सांभाळून आघातसारखा सिनेमा तुम्ही केलात. तर एक म्हणजे या विषयावरती करावा असं, सगळं सोडून तुमच्यासारख्या माणसानं मेडिकलकडे वळावं, या विषयावरती करावं असं का वाटलं? Basic reason behind creating this film, which is based on the today's world of medicine or medical practice or practitioners. हे का? The subject matter relates to the mankind. तो विषय जो आहे तो सर्वस्पर्शी आहे अशी माझी भावना आहे. कोणतीही कलाकृती ही सर्वांना स्पर्श करणारी असावी. ती एका विशिष्ट समाजाकरता, समूहाकरता, ग्रुपसाठी करून त्याचा काहीच उपयोग नाही. म्हणजे उपयोग नाही असं नाही, पण आय एम नॉट इंटरेस्टेड इन दॅट. आणि कुठलंही माध्यम हे जस्ट फॉर द सेक ऑफ एंटरटेनमेंट, फॉर एंटरटेनमेंट वापरावं असं मला वाटत नाही. अलॉंग विथ द एंटरटेनमेंट यू मस्ट हॅव द सेन्स ऑफ रीचिंग टू द लास्ट पर्सन इन द ऑडियन्सेस, की ते काय म्हणतात. ही सिनेमा, हे नाटक, हे टेलिव्हिजनची सिरियल, हे वृत्तपत्र, ही रेडिओवरची बातमी, ही काय म्हणते शेवटी. बिकॉज दिस इज फॉर द पीपल. Any media is meant for the people in general. Then what happens to patients throughout the world? What happens to young generation of doctors when they are threatened? आणि आता तुम्ही डॉक्टर आहात, तुम्हाला माहिती आहे इंटर्नशिपमध्ये ज्या ज्या गोष्टींना तुम्हाला तोंड द्यावं लागलं असेल, there are very fortunate, very few people who didn't go through such pain and agony. But I met so many people, young doctors. They said yes, it's absolutely correct. आणि माझ्या फॅमिलीमध्ये काही डॉक्टर्स आहेत आणि मी जवळजवळ 106 डॉक्टरांशी बोललो आणि जगातल्या, मी फक्त हां त्याच्यामध्ये इन्क्लुडिंग हर हजबंड. तर एका विशिष्ट माणसाला विचारून त्याला आहे ते नॉलेज घेऊन तेवढ्यापुरतंच ते मर्यादित ठेवणं हे मला मान्य नाही. त्यामुळे मी जगभरच्या डॉक्टरांशी बोललो, एस्पेशली ऑन्कोसर्जरीविषयी. आणि ऑन्कोसर्जरीमध्ये काय काय प्रॉब्लेम येऊ शकतात, विशेषतः ते स्त्रीच्या बाबतीमध्ये. आणि मग मी कथाच सगळी बदलली. कथा नाही बदलली, मी व्यक्ती प्रधान आहे तो सिनेमा. मी नायक प्रधान होता तो नायिका प्रधान केला. त्याचं कारण दॅट रिलेट्स टू
त्याच्यात थोडासा ह्याचाही भाग आहे, व्यावहारिकतेचा भाग आहे की स्त्रीचं दुःख स्त्रीला अधिक कळतं म्हणून मग स्त्रिया गर्दी करतील मग त्यांच्यावर, आणि असा थोडासा तो भाग आहे. आणखीनही काही तांत्रिक भाग आहे. तुम्ही तो सिनेमा पाहिलेला आहे. कारण त्याचं हे होतं की तो विश्वस्पर्शी विषय व्हावा. मी आता माझा पुढचा सिनेमा जो करतो आहे तोही अशा तऱ्हेचाच विषय आहे की द प्रॉब्लेम्स ऑफ द इमिग्रंट्स. हे आज आपण जे ऐकतो वाचतो पेपरमध्ये बातम्या आणि मीडियासुद्धा हाईप करतात ते की व्हॉट ॲक्च्युली हॅपन्स टू पीपल हू वॉन्ट टू डू दिस मायग्रेशन झाल्यानंतर काय काय करतात लोक, त्यांना कुठले कष्ट सोसायला लागतात, त्रास सोसायला लागतात परदेशामध्ये. तिथे वागायचं कसं हे माहीत नसतं. माहीत नसल्यामुळे काय करावं लागतं आणि मग नको ते काही केलं की कसे प्रॉब्लेम्स तयार होतात आणि त्याच्यातून कशी एक फारच गंभीर घटना होते आणि ती हृदयद्रावक आहे. या संदर्भातलं स्क्रिप्ट आहे आणि आय एम गोइंग टू क्रिएट दिस फिल्म इन हिंदी अँड इंग्लिश लँग्वेज टू बी शॉट इन ऑस्ट्रेलिया सम 70% अँड 30% टू बी शॉट इन बॉम्बे और इंडिया. पण ते इमटेरियल आहे. मटेरियल त्यातलं भानगड अशी आहे की हा सगळ्यांच्या करताच आहे. हो, जगामध्ये सगळीकडे जगभर इवन इन द वर्ल्ड ऑफ ॲनिमल्स देर इज मायग्रेशन. तो काय काय होतं तर एव्हरी लिव्हिंग स्पीसीज हॅज हिज ऑर हर ओन मुव्हिंग टेरिटरी. ह्या टेरिटरीवरती जेव्हा हल्ला होतोय किंवा आक्रमण होतंय असं वाटतं तेव्हा दिस इज सो नॅचरल. आणि त्यामुळे संबंध जगभर जी काही अस्वस्थता पसरलेली आहे त्यातलाच भाग आहे तो. देन इट कम्स टू इवन इंडिया. इवन पीपल कम फ्रॉम बिहार टू महाराष्ट्र, व्हॉट हॅपन्स टू देम or abruptly they are afraid and they leave. Then what happens to the industry? So what happens to the Australian education dollar? अशा त्याच्यात बऱ्याच गोष्टींना स्पर्श करणारा तो सिनेमा आहे. मी आघात हा हिंदीमध्ये सुद्धा करणार आहे आणि आय एम शुअर आघात हा करत असताना मला आत्ता मी बघताना म्हणजे 25 वेळेला सिनेमा माझा मी बघितला तर बघत असताना स्वतःच्या चुका स्वतःला समजणं हे फार महत्त्वाचं आहे. ते मला कळलेलं आहे. इथले जे काही छोट्या मोठ्या चुका झालेल्या आहेत ते मी आता आघात हिंदीमध्ये करताना करणार नाही. बट यू मस्ट हॅव दॅट सेन्स की आपण जे केलं ते फायनल असं न समजणं. जगाने केलेलं जे कौतुक आहे त्यातला महत्त्वाचा जेवढा भाग आहे तेवढाच घेणं, बाकीचा शोध चालू ठेवणं हे महत्त्वाचं आहे. सो बघूया आता कसं काय होतं. मला आणखीन एक सांगायला आवडेल. हे तुमच्या आता पर्रीकर साहेबांना लागू होईल की गोवा गव्हर्नमेंटनी जर परवानगी दिली तर गोवा गव्हर्नमेंट आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंट किंवा महाराष्ट्रातला प्रोड्युसर अशांच्या विद्यमानी संयुक्त श्रमानी गोव्यामध्ये जर मी शूटिंग केलं आणि तो सब्जेक्ट असा असेल की जो गोव्यातल्या जनतेचा असेल, इथल्या स्त्रियांचा असेल, लेबरचा असेल, ऑफिसर्सचा असेल, राजकारणाचा असेल, समाजकारणाचा असेल, अर्थशास्त्राचा असेल, शिक्षणाचा असेल, तर आय एम व्हेरी मच इंटरेस्टेड इन वर्किंग फॉर गोवन ॲक्टर्स, गोवन थिएटर, गोवन फिल्म्स. वा वा. मला वाटतं अतिशय आश्वासक आणि आशादायक अशी इच्छा विक्रमजींनी प्रगट केलेली आहे. जे हे मुलाखत बघतील किंवा त्यांनी नाही बघितली तरी त्यांच्या कानापर्यंत ही गोष्ट अवश्य पोचेल याची मला खात्री आहे. विक्रमजी, इलाताई आणि शैलेश हे तिघंही वेळात वेळ काढून मुद्दाम आपल्याकडे आले आणि टी व्ही म्हणा, आपलं दूरदर्शन म्हणा, चित्रपट म्हणा, नाटक म्हणा, ही माध्यमं जरी मनोरंजनाची असली तरी त्याच्या मागचा जो कलाकार आहे, त्याच्या मागचा जो दिग्दर्शक आहे, त्याच्या मागचा जो लेखक आहे, यांनी मात्र अतिशय गंभीर राहिल्याशिवाय हे लोकांचं मनोरंजन हे ज्या स्तरावरती व्हायला पाहिजे त्या स्तरावर होणं शक्य नाही. त्याला मग थिल्लरपणाचं स्वरूप कधी कधी येतं. ते येऊ नये म्हणून नटानं, दिग्दर्शकानं किती गंभीरपणे विचार केला पाहिजे याचं एक प्रात्यक्षिकच या तिन्ही भागामध्ये या 3 मोठ्या कलाकारांकडनं आपण बघितलेलं आहे. तुम्ही तिघेही वेळात वेळ काढून आलात
प्रुडंट मीडियाच्या वतीनं तुमचे मी आभार मानतो. नमस्कार. कीप वॉचिंग प्रुडंट मीडिया.